व्हॉट्सअप गाईज, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हॉट्सअप विषयी नाही तर सिग्नल ॲप विषयी माहिती घेणार आहोत। आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे की जो सिग्नल ॲप आहे त्याच्यावर चॅट बॅकअप कशा पद्धतीने घ्यायचा। जो सिग्नल ॲप आहे त्याच्यामध्ये खूप जास्त म्हणजे त्याच्या वापरामध्ये खूप जास्त वाढ झालेली आहे। अनेक जण आता व्हॉट्सअप सोडून सिग्नल ॲपकडे वळताना दिसत आहेत, तर त्याच्यासाठीच हा व्हिडिओ तयार करतोय। कारण जो सिग्नल ॲप आहे त्याच्यामध्ये जो चॅटचं बॅकअप आहे तो घेण्याची मेथड जी पद्धत आहे एकदम वेगळी आहे व्हॉट्सअपपेक्षा। कारण याच्यामध्ये आपल्याला सेटिंग ही एकदम वेगळी आहे। याच्यामध्ये घेतला जाणारा बॅकअप हा फक्त आणि फक्त आपल्या फोनवर असेल। हा जर डिलीट झाला तर आपल्याला इतर ठिकाणावरून बॅकअप म्हणजे रिस्टोर करता येणार नाही। जसं व्हॉट्सअपचं आहे ते आपण ड्राईव्हवर सेव्ह करत होतो, तर ड्राईव्हवरून आपण तो रिस्टोर करू शकतो। तर ही सेटिंग कोणती आहे ती सांगण्या अगोदर आपल्याला एक आठवण की जर आपण अजूनही या चॅनलवर म्हणजे चॅनलवर आला असेल, व्हिडिओ बघितले असेल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर खाली खूप मोठा लाल कलरचा सबस्क्राईबचं बटन असेल तुमच्यासाठी, त्याच्यावर असा मुक्का मारा जोरात आणि चॅनल सबस्क्राईब करा। आणि त्याच्या बाजूला बेल बटन येईल, त्याला सुद्धा असा घंटा वाजवा ठाण मोठ्याने, आणि तिथे अजून एक ऑप्शन येईल ऑल नोटिफिकेशन म्हणून, तर त्याला ऑन करा, जेणेकरून माझे येणारे पुढील सर्व व्हिडिओजचे नोटिफिकेशन यूट्यूब तुम्हाला स्वतःच देत राहील। तर आता ती सेटिंग काय आहे ते बघूया। तर त्यासाठी काही स्टेप्स आहेत, मी स्टेप वाईज तुम्हाला सांगेन। हा एक पेपर आहे ज्याच्यावर पूर्णपणे स्टेप्स लिहिलेले आहेत, त्या दाखवत नाही, मी तुम्हाला सांगतो। तर पहिली स्टेप कोणती, सर्वात महत्त्वाची स्टेप आहे, ती जर स्टेप आपण नाही केली तर ही सेटिंग आपल्याला करताच येणार नाही। तर ती पहिली स्टेप आहे, आपल्या मोबाईलमधील सिग्नल ॲप ओपन करा। तर आहे ना महत्त्वाची, कारण ओपन केल्याशिवाय तुम्ही ही सेटिंग करूच नाही शकत। तर ओपन झाली की त्याच्यानंतर वरती 3 डॉट्स असतील, त्याच्यावर क्लिक करून सेटिंग ऑप्शन निवडा। सेटिंग ऑप्शन निवडल्याच्या नंतर आपण सेटिंगमध्ये जाल। सेटिंगमध्ये गेल्याच्या नंतर तिथं एक ऑप्शन असेल चॅट्स अँड मीडिया म्हणून। चॅट्स अँड मीडिया हा ऑप्शन जो असेल त्याच्यावर क्लिक करून त्याच्यामध्ये जा, तो ओपन होईल। त्याच्यामध्ये ओपन झाल्याच्या नंतर एकदम खाली यायचं आहे, स्क्रोल करून असं स्क्रोल करा। त्याच्या एकदम खाली आल्याच्या नंतर चॅट बॅकअप्स म्हणून एक ऑप्शन मिळेल आपल्याला। या ठिकाणावरूनच आपल्याला जे चॅट आहेत त्याचे बॅकअप घेता येतील, तर याच्यावर क्लिक करायचं। चॅट बॅकअपवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला समोर एक स्क्रीन ओपन होईल, ज्याच्यामध्ये एक आपल्यासमोर एक ब्लू बटन असेल ज्याच्यावर टर्न ऑन म्हणून लिहिलेलं असेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे। त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक अशी विंडो ओपन होईल, तर असं क्लिक करायचंच आहे त्या टर्न ऑनवर। तर तशा पद्धतीने तिथं क्लिक कराल ना, तसंच जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लाल बटनचं सबस्क्राईब बटन आहे खाली, त्याच्यावर पण असं क्लिक करा। तर ते टर्न ऑनवर क्लिक केल्याच्या नंतर अनेबल लोकल बॅकअप्स म्हणून एक विंडो ओपन होईल, आणि तिथं आपल्याला 2 लाईनी दिसतील नंबर्सच्या, ते कोड असतील, ते दोन्ही पण लिहून घ्या जसाच तसे, कारण हे कोड खूप महत्त्वाचे असणार आहेत। आपल्याला जो डाटा आहे, आपण जो बॅकअप घेणार आहे तो रिस्टोर करताना आपल्याला तो कोड लागणार आहे, तर ते दोन्ही पण लिहून घ्या। आणि त्याच्यानंतर आपण लिहून घेतले व्यवस्थित, ते सांभाळून ठेवा, आणि खाली एक चौकोन असेल त्याच्यावर टिक करा, तिथं क्लिक करा, आणि त्याच्यासमोर अनेबल बॅकअप्स म्हणून ब्लू कलरचं बटन असेल राईट साईडला, उजव्या साईडला, त्याच्यावर क्लिक करा। त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक स्क्रीन असेल ज्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन असतील, त्याच्यापैकी भरपूर ऑप्शनकडे लक्ष नाही द्यायचं। त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे क्रिएट बॅकअप, आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल क्रिएट बॅकअप म्हणून जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं। त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला दिसेल की जो बॅकअप आहे तो घेतला जातोय, तो आता डाउनलोड होतोय। तर अशा पद्धतीने बॅकअप कसा घ्यायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे। आणि जर आपल्याला वाटत असेल की हा घेतलेला बॅकअप जर आपल्याला रिस्टोर करायचा आहे तर तो कसा करायचा, याच्यावर जर मी व्हिडिओ बनवावा असं तुम्हाला वाटत असेल तर खाली कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा, आणि इतरांसोबत तर शेअर कराच। आणि जर सिग्नल ॲपविषयी थोडी अजून माहिती पाहिजे असेल तर त्याची लिंक आपल्याला आय बटनमध्ये मिळेल, तिथून तो व्हिडिओसुद्धा बघून घ्या। तर आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया इथंच, आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।